अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। गंगापूर तालुक्यातील वरखेड येथे अनोळखी प्रेताची ओळख पटवून शिलेगाव पोलिसांनी 2 तासात आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत। पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार गंगापूर तालुक्यातील वरखेड येथे 18 जून रोजी सकाळी 6 वाजेच्या सुमारास वरखेडचे पोलीस पाटील यांनी ही माहिती दिली होती। या बातमी तिथेच थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा। तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN न्यूज ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा। नमस्कार। बाराते यांच्या शेतात एक पुरुष जातीचे अनोळखी प्रेत पडलेले आहे ही माहिती मिळाल्यावरून पोलीस ठाणे शिलेगावचे पोलीस निरीक्षक मच्छिंद्र सुरवसे हे पोलीस अंमलदारांसह तात्काळ घटनास्थळी भेट देऊन प्रेताची पाहणी केली असता अनोळखी इसमास कोणीतरी अज्ञात कारणावरून अज्ञात इसमाने मारून टाकले असावे असा संशय आल्याने लगेच तपासाचे चक्र फिरवून मैताची तांत्रिक पद्धतीचा वापर करून ओळख पटवली असता मृताचे नाव अमन मधुकर निकम वय वर्ष 23 राहणार गंगापूर असे निष्पन्न झाले। अमनला कोणत्या कारणावरून कोणी मारून टाकले असावे याबाबत तपासाचे चक्र फिरवून 3 पोलीस पथक तयार करून वेगवेगळ्या दिशांना पाठवून तपास केला असता या गुन्ह्यातील संशयित सागर उर्फ सोनू लक्ष्मण कुऱ्हाडे वय वर्ष 25 राहणार रमाईनगर गंगापूर यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने खून केल्याची कबुली दिली। अमन निकम याचे आरोपीची पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याचा संशय मनात बाळगून तो राग मनात धरून रात्री मित्र दीपक यास कोपरगाव येथे मोटरसायकलवर सोडण्यास गेले होते व तेथून परत येताना वरखेड शिवारात निर्जन स्थळी नेऊन अमन यास जाब विचारून त्याचा हात रुमालाने गळा आवळून जागेवरच जीवे मारले आणि शेतात प्रेत टाकून सागर पसार झाला होता। या गुन्ह्यातील मैताची ओळख पटवून आरोपीस 2 तासात मोठ्या शिताफीने पकडून गंभीर गुन्हा उघडकीस आणला। सदरील कामगिरी पोलीस अधीक्षक मनीष कालवनिया अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोडे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रकाश बेले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मच्छिंद्र सुरवसे पोलीस उपनिरीक्षक NN शेख पोलीस हेड कॉन्स्टेबल श्रीकृष्ण दाणी नायक पोलीस कॉन्स्टेबल संतोष झाडबळे उमेश गुडे विठ्ठल जाधव पोलीस कॉन्स्टेबल पवार मुकेश अघाम हनुमंत सातपुते विनोद बिघोत महिला पोलीस कॉन्स्टेबल कविता रगडे यांनी ही कामगिरी बजावली आहे। या बातमी तिथेच थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा। तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN न्यूज ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा। नमस्कार। We'll be right back.